मग आजची रेसिपी आहे मस्तपैकी लसलसीत अशा आंबोळ्या. नमस्कार, प्रणालीज होम किचन मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कोकणामध्ये जास्तीत जास्त हा प्रकार केला जातो आंबोळ्या. कोणत्या पण कडधान्य, चणा, वाटाणा ह्याच्या उसळ बरोबर, रस्सा बरोबर, चिकन बरोबर, मटन बरोबर, तसेच चहा बरोबर पण खाऊ शकतो. इथे मी तांदूळ घेतले, जुने तांदूळ घ्यायचे, कोणते पण घ्या. तांदूळ घेतले आणि 1 कप उडीद डाळ घेतलेली आहे. 3:1 प्रमाण असं घ्यायचं आहे. तांदूळ 3 कप घेतले तर डाळ 1 कप घ्यायची. आता आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, डाळ पण धुवून घ्यायचे स्वच्छ आणि 7 ते 8 तास भिजत ठेवायचे. तसेच आपल्याला आता अजून मीठ लागेल. आता हे आपल्याला 7 ते 8 तास भिजत ठेवायचे आहे. 7 ते 8 तासानंतर मिक्सरला लावून घ्यायचं आहे. 7 ते 8 तास झालेले आहे. आता आपण हे वाटून घ्यायचं आहे. मिक्सरला ही डाळ लावायची आहे. हेच पाणी वापरणार. डाळ वाटून झालेली आहे. किंचित जाडसर ठेवायची आहे. तांदूळ वाटून घ्यायचे आहे. त्याच्या भांड्यात पाणी ओतून मी धुवून घेतलंय. वाटी पाणी मी घेतलेलं आहे, ओतलेलं आहे. तर हे आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याने फर्मेंटेशन चांगलं होणार आहे. आणि 7 ते 8 तास झाकून ठेवायचं आहे. भांडं पण मोठं घ्यायचं आहे. तासानंतर हे पीठ थोडं वाढलं जाणार आहे. त्यामुळे मी हे थोडं मोठं भांडं घेतलेलं आहे. आपण ते झाकून ठेवू. 9 तास झालेले आहे. भांडं पूर्ण भरून आलेलं आहे पीठ. आता मी इथे 1 वाटी भात घेतलेला आहे. तो आपल्याला मिक्सरला लावून पेस्ट करायची आहे आणि ती पेस्ट या मिश्रणामध्ये मिक्स करायचं. मी भाताची पेस्ट केलेली आहे, ती आपण आता यात मिक्स करू. आता इथे थोडं पाव कप पाणी घातलेलं आहे, पाव कप. मीठ घालायचं आहे चवीनुसार. 2 चमचे मीठ घातलेलं आहे मी इथे. एवढं बॅटर झालं पाहिजे. इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाक, स्प्रेड करून घ्यायचं. मंद आचेवर ठेवायचं आहे गॅस.
असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. नंतर झाकण ठेवायचं आहे. सेकंदाने झाकण काढून पाहायचं आहे आपण उलटी काय. तेल स्प्रेड करायचं. झालेली आहे काढून. आंबोळ्या थोड्या जाडच करायच्या असतात. भिडाचा तवा सर्वात उत्तम आहे. अशा प्रकारे आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. एकदम मऊसूत झालेल्या आहेत. एकदम मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. कशी वाटली मग रेसिपी? नक्की करून पाहायची आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तिथे असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे. ती ऑलवर सेट करायची आहे. त्यामुळे माझ्या रेसिपी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.